औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससह मामा वरेरकर नाट्यगृहाचं काम दर्जेदार व्हायला हवं अशा सूचना आमदार निलेश राणेंनी मालवण नगर परिषदेत आढावा बैठकीत दिल्या. आपल्याला नगराध्यक्ष मॅडमना मी मनापासून शुभेच्छा देतो. पहिल्यांदाच ते पदभार स्वीकारल्यानंतर आज नगरपालिकेमध्ये येण्याचे योग आला, त्याबद्दल आपलेही आभार आणि त्यांना शुभेच्छा. शिवसाहेब, ह्या सगळ्या विषयांमध्ये जायच्या अगोदर मी आता नगराध्यक्ष मॅडमना वर येताना असं सांगितलं, जो आपण एंट्री करतोय तो देखणा असला पाहिजे. तुम्ही काही वस्तू तिथे ठेवलेल्या आहेत आणि तो जो काही खालचा जो फ्लोर आहे तो आपल्याला नीट करून घ्यावा लागेल. नगराध्यक्ष मॅडम, आपण पण लक्ष द्या, कारण का नगर पालिकेमध्ये आल्यानंतर काहीतरी चांगलं वाटलं पाहिजे. जो मुख्य द्वार आहे आपला तोच जर असा विस्कटलेला दिसत असेल तर आपण तो दुरुस्त करावा आणि चांगल्या दर्जाचा दुरुस्त करावा. नुसतं दुरुस्त करण्यासाठी नाही तर तो व्यवस्थित दिसला पाहिजे असं. आणि ती सगळी साफसफाई खालच्या आवारात ती जर आपण करून घ्यावं एवढी विनंती करतो. साठी 12.5 कोटी रुपये नगर विकास खात्यातून नाही, काय इम्प्लिमेंट होते काय आपल्याला मिळालं, पण त्याचं रूपांतर हे शहराच्या विकासासाठी झालं पाहिजे. हे काय मला शाबासकी नको आहे. शहर चांगलं दिसलं, शहराला त्याचा उपयोग झाला तर मला त्याच्यामध्ये जास्त आनंद आहे. तर ह्या 12.5 कोटीपैकी आपल्याला काय काय त्याच्यामध्ये इन्क्लूड करता येईल हे आपल्याला एकदा विचार करून या 12.5 कोटीचं वाटप केलं पाहिजे. मला असं वाटतं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची इमारत ही सध्या नुसते रस्ते वगैरे हा भाग वेगळा झाला. संपूर्ण रस्त्याचं जरी तुम्ही जाळं कव्हर केलं तरी मला वाटतं रस्ते गटार वगैरे सगळं कव्हर केलं तरी 5-7 कोटीच्या वर मला वाटत नाही तुम्हाला ते पैसे लागतील म्हणून. तर हे बाकीचे जे काही 5-6 कोटी आहेत, ऑलरेडी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला 5 कोटी रुपये आलेले आहेत, 4 कोटी आलेले आहेत. तर हे 5 कोटी ह्याच्यातले जर तुम्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये डायव्हर्ट केले तर एक पूर्ण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, दर्जेदार स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्याला मिळू शकतं. एक पूर्ण इमारत आणि ती पूर्ण फॅसिलिटी आपल्याला मिळू शकतं. तर त्याच्यावरती लक्ष द्या. नुसतं नगराध्यक्ष मॅडम रस्ते गटार वगैरे हे ठीक आहे, झालं पाहिजे. 5-6 कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो, पण त्याच्यावरती जे काही हातात पैसे ते आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी वापरा. आणि त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनमुळे आपले भरपूर हे होत आहे. लँड ॲक्विजिशनमुळे आपले भरपूर प्रकल्प राहिले. आता नमो गार्डनचा प्रकल्प आम्ही काल इकडे त्याचं भूमिपूजन केलं. जर तुम्ही 1 कोटी नमो गार्डनसाठी आपण घ्यायला कमी पडलो तर त्याचं पारितोषिक 5 कोटी आहे, दुसरं 3 कोटी आहे, तिसऱ्या क्रमांकाचं 1 कोटी आहे. तर आपण 1 कोटी जर आपण वापरले नाही तर आपल्याला पुढचे 5 कोटी रुपये मिळणार नाही. तर कृपया करून लँड ॲक्विजिशन मध्ये ह्यातले काही पैसे तिकडे जर तुम्हाला वापरता आले, बघा तुम्हाला हे शहर कुठे ना कुठेतरी असं बसवायला लागेल की जिथे जमीन तुमच्याकडे नाही तर तिथे तुम्हाला जमीन घ्यावी लागेल. त्याच्यासाठी हे पैसे जर कामाला येतील ते पैसे तिकडे वापरा. नवीन प्रकल्पांना नुसतं रॉक गार्डन, अनेक वर्ष शिवसाहेबांनी रॉक गार्डन ऐकलं, म्हणजे आम्ही कॉलेज जीवनापासून ऐकतो, पण नुसतं रॉक गार्डन डेव्हलप करून होणार नाही. आपल्याला त्याच्याबरोबर अनेक व्यवस्था इकडे उभी करावी लागतील. अनेक वर्ष या शहराला तसं काही मिळालेलं नाही. तर ह्या 12.5 कोटीचा वाटप आपण व्यवस्थित पद्धतीने आपण सगळ्यांनी करावा, नगरसेवकांनी करावा. नगरसेवकांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये पण काही विकास कामं असतील, काही शब्द त्यांनी दिले असतील तर त्याच्यासाठी पण
या 5-6 कोटीमध्ये तुम्ही या सगळ्यांना न्याय मिळेल अशी एक व्यवस्था तयार करा. दुसरं म्हणजे मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये आपल्याला मामा वरेरकर नाट्यगृहासाठी 13 कोटी रुपये आपल्याला नगर विकास खात्यातून या अधिवेशनाच्या काळामध्ये मिळालेले आहेत. मला असं कळलं की मामा वरेरकरसाठी ऑलरेडी आपल्याकडे एक फंड आलाय, 1 कोटीचा फंड आलाय. ते आपण बाथरूम आणि तिची काय ड्रेसिंग रूमची व्यवस्था आपण करतोय असं मला कळलंय. तर हे 13 कोटी वापरत असताना पूर्ण मामा वरेरकरचा ग्राउंड फ्लोर, ऑडिटोरियम आणि एक मेझेनाईन फ्लोर आणि आताची स्टेजची व्यवस्था, त्याच्यामध्ये ड्रेसिंग रूम आलं, टॉयलेट आलं आणि बाहेरचं कॉरिडॉर आलं आणि जे आपण गेटच्या आतमध्ये येतो त्याचं सुशोभीकरण आलं. 13 मध्ये हे सगळं बसू शकतं, कारण आम्ही कुडाळमध्ये मच्छिंद्र कांबळी सभागृह आम्ही 13 कोटीमध्ये अगदी व्यवस्थितपणे याचा आम्ही बसवलेला आहे. म्हणून मामा वरेरकर 13 कोटीमध्ये अतिशय चांगल्या दर्जाचं होणार. तर त्याचा प्लॅन करणारा आपल्याकडे कोण आहे? आर्किटेक्ट आहे का तुमच्याकडे? आहे, कोण आहेत ते? त्यांना बोलून घ्या या आठवड्यामध्ये आणि त्यांना ही व्यवस्था सांगा की आपण 13 कोटी रुपये प्लस 1 कोटी रुपये म्हणजे 14 कोटी रुपये मामा वरेरकर हॉलसाठी आलेले आहेत. तर त्याचा प्लॅन, त्याचा स्ट्रक्चरल आर्किटेक्ट बघून ती इमारत अशी दर्जेदार करा की लोक इकडे येऊन नाटक बघून गेली पाहिजे आणि परत कधी कुठला व्हिडिओ तक्रारीचा होता कामा नाही अशी व्यवस्था. आणि टाइम बाउंड द्या त्यांना की 1 वर्षाच्या आतच तुम्हाला हे बांधून दे. एवढं काय मोठं काय आपल्याला स्ट्रक्चर तोडायचं नाही आहे, त्याच्या स्ट्रक्चरलाच आपल्याला बाहेरून डेव्हलप करायचं आणि आतमधून फर्निश करायचं. त्यांना 1 वर्षाचा कालावधी द्या आणि हा पैसा खर्च होईल, दर्जेदार इमारत उभी राहील असं बघा.